गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। जय जय राम कृष्ण हरि राजा राम, जय जय राम कृष्ण हरि राजा राम, जय जय राम कृष्ण हरि। नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीत प्रिय। परमेश्वरानं आपल्याला ही जी काही सामग्री आणि शरीर दिले त्यामध्ये आपलं उत्तम रीतीने कर्तव्य करीत परमेश्वरानं दिलेल्या या सामग्रीविषयी जाणीव मनामध्ये ठेवून कृतज्ञता मनामध्ये बाळगून उत्तम रीतीने उपासना करणारा कर्मनिष्ठ असा जगन्नाथपुरी येथे लाखा कोल्हाटी या नावाचा एक उपासक होऊन गेला। कोल्हाटी ज्याला आपण आपल्या भागामध्ये डोंबारी या नावाने ओळखतो। श्रोते हो, खरं तर मनुष्य हा जातीनं श्रेष्ठ ठरत नाही, तर त्याच्या गुणांनी, त्याच्या शुद्ध आचरणांनी त्याचं जीवन किती आदर्श ठरतं हे त्यावरून आपल्याला समजतं। लाखा कोल्हाटी जातीचा डोंबारी खरा, पण आचरण मात्र अत्यंत पवित्र होतं। पहाटे लवकर उठावं, स्नान करावं, झोपडीमध्ये भगवान गोपाळ कृष्णांची छोटीशी मूर्ती होती, त्या मूर्तीची मनोभावे पूजा करावी, जगन्नाथाचं दर्शन घ्यावं, जी काही संत मंडळी आहेत त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांचे संवाद ऐकावे आणि संध्याकाळी आपल्या जातीला जी कला म्हणजेच डोंबाऱ्याचा खेळ तो करावा। संध्याकाळच्या वेळी जगन्नाथाच्या मंदिरासमोर या लाखानं हा खेळ करावा। या खेळामध्ये लाखाची जी पत्नी होती ती प्रमुख कार्य करायची, म्हणजे दोरावर ती उभी राहायची, कसरतीची कामं तिनं करायची आणि लाखानं मात्र ढोलगा वाजवून तिला साथ द्यायची। अशा प्रकारे ते दोघंही मिळून दर दिवशी संध्याकाळी त्या जगन्नाथाच्या मंदिरासमोर त्या पटांगणावर खेळ करीत असे। त्यामागे लाखाचा असा भाव होता, अशी भावना होती की या खेळाच्या निमित्तानं मी या जनतेची आणि जनार्दनाची सेवा करतो। हा खेळ करून झाल्यावर ताटात जे काही त्याला मिळेल त्यात तो तृप्त असे, समाधानी असे। स्वाभिमानी बाणाचा असा लाखा होता, कमी पडलं म्हणून कोणाकडे हात पसरणारा नव्हता असा हा लाखा। त्याला बऱ्याच जणांनी सांगून पाहिलं, लाखा लाखा रे, इथं खेळ करून तुझा काय फायदा होणार आहे? त्यापेक्षा एखाद्या बाजारात किंवा एखाद्या चौकात जाऊन हा खेळ करून बघ। अरे 4 चौघ लोक जास्त बघतील, 2-4 पैसे जास्त मिळतील। पण लाखानं सांगावं, नाही, या खेळाच्या निमित्तानं मी त्या ईश्वराची सेवा करतोय। अशा एकनिष्ठतेनं हा लाखा ईश्वराची सेवा करत होता। त्याचा परिणाम पुढे काय झाला ते पहा। कवी वर्णन करता, लाखा नामे भक्त जाहला, लाखा नामे भक्त जाहला, पुरी माझी तो जाणा, लाखा नामे भक्त जाहला, पुरी माझी तो जाणा, भक्तासाठी डोंबारी तो, भक्ता
हो, या लाखा कोल्हाट्यानं आपल्या मुलीला उपदेश करायला सुरुवात केली. बाळा, खेळ करताना मन देऊन हा खेळ कर, मन विचलित होऊ देऊ नकोस. या लाखा कोल्हाट्यानं या डोंबाऱ्याच्या खेळाची पारमार्थिक भूमिका जी आहे ती सुद्धा चंद्रेला सांगावी. श्रोते हो, ज्या ज्या वेळेला आपण आता डोंबाऱ्याचा खेळ पाहाल त्या वेळेला ही गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात येईल, तुम्हाला नक्कीच आठवेल. लाखानं उपदेश करावा. चंद्रा हे जे 4 बांबू या खेळामध्ये रोवतात ते 4 बांबू म्हणजे काय माहित आहे तुला? हे 4 बांबू म्हणजे जणू काही धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे 4 पुरुष आहेत. मनुष्यानं जन्माला आल्यानंतर या 4 पुरुषार्थांकरिता धडपड करावी. आणि हे जे 4 पुरुषार्थ आहेत ते सहजरित्या आपल्याला मिळावे असं जर मनुष्याला वाटत असेल तर मनुष्यानं त्याला भक्तिरूपी दोर बांधावा. उमग खेळाची आली कोल्हाटीन रंगाशी, विश्वासस्तंभ साचार आहेत केवळ हे थोर. भक्तीचा बांधिला दोर फिराया तुझसी आली कोल्हाटीन रंगाशी. त्याला भक्तिरूपी दोर बांधावा. आणि या व्यक्तीच्या हातात एक बांबू असतो, हाती बांबू पाप पुण्याचा. या बांबूच्या एका टोकाला पाप आणि एका टोकाला पुण्य असतं. मनुष्याने या दोन्ही गोष्टींवर समांतर लक्ष केंद्रित करून, समांतर नजरेने त्याची जाणीव मनामध्ये ठेवून, समान लक्ष ठेवून आपला तोल सांभाळायचा असतो आणि मग पुढे जायचं असतं. भक्तीचा बांधिला दोर, हाती बांबू पाप पुण्याचा. या डोंबाराच्या खेळात आणखीन एक कसब आहे की या दोरावरती एक ताट असतं आणि त्या ताटामध्ये आपले दोन्ही पाय ठेवून आपण तोल सांभाळायचं. हे ताट म्हणजे काही साधं सुद्धा ताट नाही. सत्कर्मी हाची गे थाळा, दोरावरी या ठेवियला, वरी उभी तो भक्ती वेल्हाळा, सावरी तो लाठी. तेव्हा बाळा, तुझा तोल सावर, तोल जाऊ देऊ नकोस. स्वतःला सांभाळ, स्वतःकडे लक्ष दे, स्वतःचं मन विचलित होऊ देऊ नकोस. खेळात लक्ष दे आणि नीट योग्य रीतीने हा खेळ कर. या ईश्वराची आपण या खेळाच्या निमित्तानं सेवा करतोय याची जाणीव मनामध्ये ठेव आणि मग हा खेळ कर. असा सुंदर उपदेश लाखानं आपल्या मुलीला करावा. पण श्रोते हो, लाखाच्या मुलीचं मात्र मन भरकटलंच होतं आणि ते काय आता पुन्हा थाळ्यावर येईल अशी काही चिन्ह दिसत नव्हती. लाखानं तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिचं मन मात्र आता स्थिर राहणारं नव्हतं. पुढे झालं असं की एके दिवशी या राजपुत्रानं, या युवराजानं चंद्रेला संकेत दिला. चंद्रेला सांगितलं, चंद्रा, आज मध्यरात्री मी माझा रथ घेऊन इथे ये. रथाच्या चक्राचा आवाज झाला की तू बाहेर ये, तुला घेऊन मी राजवाड्यात निघून जाईन. अशा प्रकारे त्यांचं बोलणं झालं. रात्रीची वेळ होती आणि रात्रीच्या या वेळी लाखा कोल्हाट्यानं आपला आहार घेतला, जेवण केलं, शय्या अंथरली आणि शय्या अंथरल्यानंतर आता निद्रिस्थ होण्यासाठी लाखा कोल्हाटी गेला. मनामध्ये त्या ईश्वराचं नामस्मरण मात्र सुरूच होतं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णोर्भगवन् नमस्ते. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न
बालकृष्ण महाराज की जय। जय जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। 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 श्री जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। श्री जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। जय जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। जय जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। श्री जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी। मजला ठाव द्यावा पायी। मजला ठाव द्यावा पायी। मजला ठाव द्यावा पायी। झालेली कीर्तन सेवा देवीच्या चरणी अर्पण करून तुकाराम महाराजांच्या शब्दात तिच्याकडे एकच मागणं मागूया। हे चिदान देगा देवा तुझा विसरण भावा। विसरण भावा तुझा विसरण भावा। गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी। माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी। नलगे मुक्ती धन संपदा सत्संग देगा सदा। संग देगा सदा संग देगा सदा। तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी। घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी। सदा सर्वदा योग तुझा घडावा। तुझे कारणी देह माझा पडावा। उपेक्षू नको गुणवंता अनंता। रघुनायका मागणे हेची आता। जय जय रघुवीर समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबा महालक्ष्मी माता